नमस्कार. आज आपण बनविणार आहोत दीप अमावस्येच्या नैवेद्यासाठी तांदूळाची खीर व पुरी. सर्वप्रथम आपण खीर करायला घेऊ. त्यासाठी आपण गॅसवर फुल फ्लेमवर एका कढईत 1 लिटर दूध तापत ठेवू. खीर नेहमी पसरट कढईतच करावी, म्हणजे ओतू जात नाही व लवकर होते. दुधाला उकळी आल्यावर त्याला अशा प्रकारे हलवत राहू. आता अर्धा वाटी बासमती तुकडा तांदूळ भिजवलेल्या पाण्यासहित आपण याच्यात टाकू. ते तांदूळ आपण धुवून थोड्याशा पाण्यात 1 तासासाठी भिजवून ठेवले होते. खिरीसाठी नेहमी तुकडा तांदूळच वापरलेला चांगला असतो. आता तांदूळ शिजेपर्यंत फुल गॅसवर खिरीला सतत हलवत राहू, म्हणजे ती खाली लागणार नाही. अशा प्रकारे खीर घट्ट झाली व बुडबुडे यायला लागले की तांदूळ शिजलेला नाही की ते पाहावे. तांदूळ शिजलेले आहेत. आता आपण त्यात पाऊण वाटी साखर घालून नीट मिक्स करू. आता त्यात ड्रायफ्रुट्सचे काप, चारोळी व वेलची घालू. व नीट मिक्स करू. 1-2 उकळ्या आल्यावर गॅस बंद करू. खीर थोडी पातळच ठेवावी, ती गार झाल्यावर घट्ट होते. आता आपण पुऱ्या करायला घेऊ. इथे आपण 5 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यात मोठी अर्धी पळी तेल आपण गरम न करताच घालू. त्यामुळे पुऱ्या चांगल्या नरम येतात. तेल व गव्हाचे पीठ चांगले मिक्स करून घेऊ. आपण थोडे थोडे पाणी घालून चांगली घट्ट कणिक मळून घेऊ. त्यामुळे पुऱ्या छान फुलतात. ही कणिक पोळीप्रमाणे सैल भिजवायची नाही. या प्रकारे आपण कणिक भिजवायची आहे. 15 ते 20 मिनिट आपण ही कणिक अशीच झाकून ठेवू. 15 ते 20 मिनिटानंतर आपण पुऱ्या करायला घेऊ. सुरुवातीला आपण कणिक चांगली मळून घेऊ. आता या कणकेचे दोन्ही तळहाताच्या साहाय्याने छोटे छोटे गोळे करून घेऊ. व लगेच पुऱ्या लाटायला घेऊ. अशा प्रकारे पोळपाटाला तेल लावून आपण पुऱ्या लाटू. पुऱ्या तेल लावून लाटल्यामुळे त्या एकमेकांना चिकटत नाहीत. पुऱ्या साधारण एवढ्या जाडीच्या कराव्या, जास्त पातळही करू नयेत. सर्व पुऱ्या लाटून तयार झाल्या आहेत. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. एका कढईत फुल फ्लेमवर आपण तेल तापत ठेवू. तेल तापलेले आहे. आता त्यात पुरी तळायला टाकू. पुरी वर झाल्याने अशा प्रकारे तेल टाकावे, म्हणजे पुरी चांगली फुलते. पुरी एका बाजूने लालसर झाल्यावर मग पलटवावी व दुसऱ्या बाजूनेही तळून घ्यावी. झाल्यावर थोडा वेळ ठेवून तेल निथळल्यावर काढून घ्यावी. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ.
आता आपण खीर व पुरी सर्व करू. खीर थंड झाल्यावर इतकी घट्ट होते, तिला आपण ड्रायफ्रुट्सने गार्निश करू. आता आपली खीर व पुरी तयार आहे. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.